आहे, वाहतूक विस्कळीत झालेली आहे, ट्रेनचा सुद्धा खोळंबा झालेला आहे। आपल्यासोबत आमदार नितेश राणे आहेत। सर, काय सांगाल? मग पाऊस पडतोय आणि पाऊस पडल्यानंतर जे आहे ती संपूर्ण विस्कळीत झालेली आहे। तुम्ही स्वतः विधान म्हणून आलात, किती वेळ लागला तुम्हाला? मला जवळपास जिथे 40 मिनिटं लागली पाहिजे तिथे 2-2.5 तास लागलेले। पण माझा मुद्दा असा आहे की ह्या सगळ्या गोष्टीची जबाबदारी निश्चित केलेली आहे, कोणा तरी ह्याच्यासाठी सत्ता दिलेली आहे, खुर्च्या दिलेल्या आहेत, आम्ही त्याच्यासाठी मुंबईकर म्हणून कर भरतो। ते नेमकं ह्या सगळ्या गोष्टी कुठे गेल्या? काय झालं ट्रॅफिकच्या नियोजनाचं, काय झालं पाण्याच्या निचऱ्याच्या नियोजनाचं? एवढे मोठे मोठे प्रकल्प आम्ही उद्घाटन करताना लोकांना पाहतो, मोठे मोठे वाक्य बोलले जातात, मग त्या गोष्टी कुठेही उपयोगी येताना दिसल्या नाही। एका नाले सफाई झालेली आहे, करोड रुपये खर्च करते, मात्र पहिला पाऊस पडला का तुंबापुरी होते। आता या लोकांना त्या नाल्यामध्येच उभं करण्याची वेळ आली आहे, कारण जोपर्यंत त्या लोकांना मुंबईकरांची भावना कळत नाही, काही लोक इमर्जन्सीला कुठेतरी त्यांना पोचायचं असतं, काही गोष्टी महत्त्वाचे विषय करायचे असतात, या सगळ्या गोष्टी ह्यांच्या चुकांमुळे आम्हा लोकांना सहन करायला लागतात। ज्यांना जबाबदारी दिलेली आहे त्यांनीच ही जबाबदारी पार करावा, हा राजकीय प्रश्न आहे। मात्र आता जर असं होत असेल तर त्यांनाच त्या पावसामध्ये उभं करावं असं नितेश राणे यांनी म्हटलं आहे। कॅमेरामॅन अनुप सर, राजू सोनवणे, साम टीव्ही, मुंबई।